नमस्कार, मी रीना इंडियन किचन मध्ये तुमचं स्वागत आहे। आजची माझी रेसिपी आहे विदर्भ स्पेशल लौकीचा भरता। चला तर बनवायला सुरुवात करूया। ही लौकी घेतलेली आहे मी, तर आपल्याला भाजून घ्यायचे, छान कापून घेऊया, दोन भाग करून घेऊया। लौकी थोडी कडू असते, तर समोरचा भाग जास्त कापून फेकून द्यायचे, मागचे पण फेकायचे। तर मी गॅस ऑन करते। लौकी ठेवूया, छान आपल्याला भाजून घ्यायची लौकी। दोन साइडला ठेवलंय, माझ्याकडे जाळी नाही म्हणून मी असं गॅसवरती ठेवली आहे। तुमच्याकडे जाळी असेल तर तुम्ही जाळीवर पण ठेवू शकता। त्याची पण गॅस ऑन करते मी, आणि दोन टोमॅटो घेतले ते पण भाजून घेऊया। इथे चिरा मारून लसूण पण घालू शकता आतमध्ये, जसं आपण वांग्याचं भरीत करतो ना त्याच्यामध्ये घालतो लसूण, तसं चिरा मारून ते घालायचं। पण मी ठेचा करून घेतलेला आहे, 4 ते 5 कड्या लसणाच्या घालायचे। थोडा चिरा मारायचा भाजताना, आतपर्यंत म्हणजे भाजली जाते लौकी आपली। आमची नागपूरची स्टाईल आहे लौकीचा भरता, विदर्भामध्ये भरपूर बनवतात। चिरा मारायचा, थोडं भाजताना पण आपल्याला छान भाजून घ्यायचे। आपला टोमॅटो छान भाजून झालेला आहे, भाजून घ्यायचे। दुसरा पण टोमॅटो मी भाजून घेते, पण आसानीने निघतो हा, छान लवकर निघून जातो, जास्त वेळ लागत नाही त्याला काढायला। ही लौकी आपली भाजून झालेली आहे, पण काढून घेऊया। हे बघा अशा प्रकारे भाजून घ्यायची। हे पण झालेली आहे ऑलमोस्ट, थोडी बाकी आहे आणि शिजून जाते। इथे भाजली की लौकी 60% तरी शिजते इथे। आपण तर लौकीची भाजी नेहमीच खातो कापून बनवून, पण भरीत एकदा नक्की तुम्ही ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल। आणि माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, कॉमेंट करा, कॉमेंटद्वारे कळवा मला तुम्ही कशी बनवतात तुमच्याकडे। लौकी पण भाजून झालेली आहे, मी काढून घेते। थंड झाली की वरचे आपण साल काढून घेऊया, आणि मिक्सर मध्ये मी पिसून घेणार आहे। गॅस बंद करूया आता। थंड झालं की आपण साल काढूया वरचे। टोमॅटो पण आपला भाजून झालेला आहे, छान असं भाजून घ्यायचं। गॅस बंद करते, पद्धतीने भाजून घ्यायचं। थंड झालं की वरचं साल काढूया आपण। हे बघा, या प्रकारे आपल्याला ते साल काढून घ्यायची आहे। आलू शिलनीने मी काढून घेत आहे, थंडी झालेली आहे लौकी। साल काढून घेऊया, लवकर निघतो साल, जडलेला असतो हा, निघून जातो। थोडं असलं तरी काही हरकत नाही, या पद्धतीने काढून घ्या। टोमॅटोचे पण आपण साल काढूया, कापाचे कापून आहे। आतपर्यंत छान लौकी आपली शिजली गेलेली आहे। मी असे कापून घेते आणि मिक्सर मध्ये बारीक पिसून घेते, जास्त बारीक नाही पिसायचं, जसं आपण वांग्याचं भरीत करतो त्या प्रकारे ठेवायचं। आणि हे टोमॅटो मी साफ करून घेतलेले आहे, हातानेच मॅश करणार आहे त्याला। आपण मिक्सरचा पॉट घेऊया आणि पिसून घेऊया। तर मी असं मिक्सर मध्ये छान असं जास्त बारीक नाही केलंय, थोडं असं पिसून घेतलेलं आहे। आणि इकडे गॅस ऑन केलेली आहे, तेल घालते मी। भरीत आहे तर थोडं तेल जास्तच लागतो। 5 चम्मच तेल टाकलंय मी। तेल आपलं गरम झालेलं आहे, अर्धा चम्मच जिरा घालते। तिखट पडली होती राईमध्ये, जिऱ्यामध्ये, आणि अर्धा चम्मच राई घालूया। 2 असे मोठे साईजचे कांदे असे बारीक करून घेतलेले आहेत मी, ते पण घालते। गॅसची फ्लेम वाढवूया। हिरवा कांदा पण घालू शकतो, हिरव्या कांद्याने पण खूप छान टेस्ट येते। माझ्याकडे जो अवेलेबल होता ते मी घातलंय आता। 4 मिरच्या घेतलेल्या आहेत, असे उभे काप करून घेतलेले आहेत, ते पण घालूया। आणि आलं लसूण असं ठेचून घेतलेलं आहे मी, तो पण घालूया। कढीपत्ता भरपूर घालायचा, बघा
10 ते 15 कढीपत्ता घातलेला आहे आणि हिरवा मटर घालूया. इथेच घालूया, लवकर शिजेल. फ्रोझन मटर नाही आहे हा, नॉर्मल आहे. आणि टोमॅटो मी असे हाताने क्रश करून घेतलेले आहे छान. आपल्याला गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत कांदा, टोमॅटो, मिरची, कढीपत्ता सगळे भाजून घ्यायचे. आता कांदा, मटर, मिरची आपली आणि आलं लसण पेस्ट हे सगळं भाजून झालेलं आहे. मी आता हिंग घालते 1 चम्मच. हिंग थोडी जास्त घालायची. याची फ्लेम मीडियम ठेवायची. आता आपण मसाले घालूया. अर्धा चम्मच हळदी पावडर, अर्धा चम्मच गरम मसाला, 1 चम्मच धने पावडर आणि आपण 4 मिरची घातलेली आहे. 2 चम्मच लाल मिरची पावडर. जास्त तिखट नाही आहे, हे घरचे आहे. टोमॅटो घालूया. मिक्स करून घ्यायचं आणि स्वादानुसार मीठ घालूया. स्वादानुसार मीठ घालते मी. इथे 3 मिनटं परतून झालं की आपण लौकी घालूया. आता सगळं एकत्र मस्त छान शिजू देऊया. थोडी कोथिंबीर घालते. आपल्याला 10 ते 15 मिनटं छान भरीत शिजू द्यायचे आणि मी आता झाकण ठेवते. आता आपले 15 मिनटं झालेले आहेत. आता आपण आपला भरीत चेक करूया. बनवून तयार झालेला आहे. बघा किती छान बनलेला आहे. या पद्धतीने नक्की ट्राय करा. कोथिंबीर घालूया भरपूर. असं मिक्स करायचं. कोथिंबीर घातल्यावर आमच्या नागपूरला कुठे ढाब्यामध्ये, हॉटेलमध्ये खूप भरपूर मिळते आणि घरी पण बनवतात. फ्रेंड्स, आता आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. मी 2 मिनिटांनी भाजी सर्व करेल. गॅस बंद केलेली आहे. आता फ्रेंड्स, आपला लौकीचा भरता बनवून तयार झालेला आहे. मी सर्व पण केलेला आहे. बघू शकतात तुम्ही किती छान कलर आलेला आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर पण क्लिक करा. थँक्यू.